माझा आवाज येतोय सर्वांना? येस, गुड. सो टेस्ट फंक्शन जे आहे ते टेक ओनली टू व्हॅल्यूज 0 और 1. वी से दॅट द करस्पॉन्डिंग टेस्ट इज द नॉन रँडमाइज. आता 0 आणि 1 मध्ये 1 हा करस्पॉन्डिंग क्रिटिकल रिजनशी असतो. आपला क्रिटिकल रिजन म्हणजे रिजेक्शन रिजनशी आपण डील करत असतो. आणि 0 जो आहे तो आपल्याला करस्पॉन्डिंग ऍक्सेप्टन्स रिजन विषयी डील करत असतो. सो ऍक्सेप्टन्स रिजनचा यूज करून आपल्याला कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करता येतो. सो करस्पॉन्डिंग रिलेशन बिटवीन द पिओट क्वांटिटी आणि कॉन्फिडन्स इंटरवल हा पार्ट आपण पाहिला होता, किंवा कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करण्यासाठी आपल्याला पिओट क्वांटिटीचा कशातून यूज करता येतो हा पार्ट आपण पाहिला होता. आणि या लेक्चरमध्ये आपण करस्पॉन्डिंग टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस म्हणजे टेस्टचा यूज कशा पद्धतीने आपल्याला कॉन्फिडन्स इंटरवलसाठी करता येईल हा पार्ट आपण आज पाहणार आहोत. ओके, त्याच्यानंतर या टॉपिकमध्ये कोणता पार्ट आहे तर करस्पॉन्डिंग कॉन्फिडन्स इंटरवल मोस्ट युनिफॉर्मली मोस्ट अॅक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल. युनिफॉर्मली मोस्ट अॅक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल. आता हा मी रेफरन्स का देत आहे तर करस्पॉन्डिंग ज्यावेळी आपण टेस्टचा यूज करतो, सो टेस्टचा यूज करून कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करत असताना जर समजा प्रोव्हाइड केलेली टेस्ट ही युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल टेस्ट असेल, म्हणजे युएमपी टेस्ट जर असेल, तर त्या युएमपी टेस्टचा यूज करून तुम्ही करस्पॉन्डिंग युनिफॉर्मली मोस्ट अॅक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करू शकता. युनिफॉर्मली मोस्ट अॅक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल बाय युझिंग द युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल टेस्टचा यूज करून तुम्ही फाइंड करू शकता. त्यानंतर यामध्ये आणखीन एक कॉन्फिडन्स इंटरव्ह्यू बाबतीमध्ये राहिलेला पार्ट म्हणजे युनिफॉर्मली मोस्ट अॅक्युरेट अनबायस्ड टेस्ट. युनिफॉर्मली मोस्ट अॅक्युरेट अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल. आता अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करण्यासाठी पुन्हा आपण करस्पॉन्डिंग युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल अनबायस्ड टेस्टचा यूज करून सुद्धा आपल्याला हे फाइंड करता येतं. परंतु ते जे दोन पार्ट आहेत ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये करस्पॉन्डिंग टेस्टचा यूज करून कशा पद्धतीने कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करता येईल आणि त्याच्या रिलेटेड असणारे एक्झाम्पल्स, त्याचबरोबर प्रॅक्टिकल मधले एक्झाम्पल्स हे मी तुम्हाला सॉल्व्ह केलेले जे आहेत ते तुम्हाला डिस्प्ले करणार आहे. लास्ट वन मध्ये काय जर डाऊट असतील, शंका असेल तर विचारा. नोट्स तुम्हाला शेअर केले आहेत, आजच्या हे नोट्स शेअर केल्या जातील. कॉन्फिडन्स इंटरव्ह्यू मध्ये माझ्या मते तर काही जास्त असं कॉम्प्लिकेट पार्ट नाही की जेणेकरून अंडरस्टँडिंग होणार नाही वगैरे किंवा काय. सिम्पलिस्ट प्रोसेस आहे. मॅथमॅटिकल स्टेप्स आपल्याला फॉलो करायचे आहेत. स्टेप्स फॉलो करत असताना फक्त आपल्याला गरज आहे ते डिस्ट्रीब्युशनची. सो डिस्ट्रीब्युशन कन्व्हर्जन हे तुम्हाला नोन असणं, व्हेरी वेल नोन असणं गरजेचे आहे. आणि त्यानुसार ते जर नोन असतील तर तुम्हाला इझिली तो पार्ट अंडरस्टँडिंग होण्यासारखं आहे. तरीही त्यातून काही जर तुमचे डाऊट्स असतील तर एनी टाइम तुम्ही विचारू शकता. ओके, स्क्रीन शेअर करतो. स्क्रीन विजिबल आहे? येस सर. ओके, सो कॉन्फिडन्स इंटरवल अँड टेस्टिंग हायपोथेसिस रिलेशनशिप्स हा पार्ट आपल्याला पाहायचा. सो करस्पॉन्ड लेट x1 x2 xn be a random sample from the f theta. Consider a problem of testing theta is equal to theta naught against theta is not equal to theta naught. ओके, आता याच्यामध्ये सुद्धा जर थीटा इज नॉट इक्वल टू थीटा नॉटचा फॉर्म असेल तर आपल्याला अप्पर अँड लोअर दोन्ही बॉन्ड इथं मिळतात. आणि जर समजा वन साइडेड असेल तर करस्पॉन्डिंग तुम्हाला अप्पर किंवा लोअर या फॉर्म मध्ये तुम्हाला ते बॉन्ड मिळतात. ओके, तर त्या दृष्टीकोनातून आपण पाहूया. ओके, सो लेट फाय ऑफ एक्स बार बी अ नॉन रँडमाइज्ड साइज अल्फा टेस्ट. साइज अल्फा टेस्ट. आता हा अल्फा इम्पॉर्टंट का आहे तर पुन्हा आपण कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करत असताना 1 मायनस अल्फा ही कव्हरेज प्रोबॅबिलिटी आपल्याला इसेन्शियल आहे. ओके, सो टेस्ट फॉर द टेस्टिंग H0 वर्सेस H1. लेट्स राईट फाय ऑफ करस्पॉन्ड टेस्ट आपण राईट अप केली 1 0 इफ एक्स बार बिलॉंग्स टू द क्रिटिकल रिजन. इफ एक्स बार करस्पॉन्डिंग एक्स व्हेक्टर म्हणजे फंक्शन जे काय असेल ते एक्स व्हेक्टर बिलॉंग्स टू द ए थीटा नॉट म्हणजे आपला एक्सेप्टन्स रिजन फॉर करस्पॉन्डिंग द थीटा. ओके, वेअर ए थीटा इज द एक्सेप्टन्स रिजन ऑफ द टेस्ट. वी नोट दॅट आपल्याला हा पार्ट माहित आहे, एक्सप्रेशन ऑफ द फाय ऑफ एक्स विच इज इक्वल टू अल्फा. So as per the
डेफिनेशन आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. करस्पॉन्डिंग प्रोबॅबिलिटी फॉर द थीटा नॉट म्हणजे अंडर एच नॉट एक्स बार बिलॉंग्स टू द ए कॉम्प्लिमेंट म्हणजे क्रिटिकल रिजन विच इज इक्वल टू अल्फा. आय थिंक इथपर्यंत कोणालाही काही प्रॉब्लेम नसा. ओके, सो ए कॉम्प्लिमेंटची प्रोबॅबिलिटी जर तुमची अल्फा असेल, ऑब्व्हियसली आपल्याला ए ची प्रोबॅबिलिटी जी आहे ती आपल्याला फाइंड करता येईल आणि ती प्रोबॅबिलिटी ही 1 मायनस अल्फाच्या फॉर्म मध्ये येणार आहे. ओके, सो ऍज पर द प्रोबॅबिलिटी डेफिनेशन सुद्धा आपल्याला लिहिता येईल 1 मायनस प्रोबॅबिलिटी थीटा एक्स बार बिलॉंग्स टू द ए थीटा नॉट. ए थीटा नॉट इज अ फंक्शन ऑफ द करस्पॉन्डिंग थीटा नॉट. ऍक्सेप्टन्स रिझन्स जो आहे तो थीटा नॉट साठी आपण इथे डिफाइन करतोय. सो विच इज इक्वल टू अल्फा अँड बाय कॅल्क्युलेटिंग प्रोबॅबिलिटी वी गेट द व्हॅल्यू ऑफ द प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स बार बिलॉंग्स टू द ए थीटा नॉट विच इज इक्वल टू 1 मायनस अल्फा. ओके, सो आता आपल्याकडे या ज्या व्हॅल्यूज आहेत याच्यावरून आपल्याला प्रोबॅबिलिटी डिफाइन होते. आता याच्यामध्ये टेस्ट फंक्शनचा जर यूज केला तर करस्पॉन्डिंग विच इज इक्वल टू 0 अँड फॉर अ क्रिटिकल रिजन टेस्ट फंक्शन इज इक्वल टू 1. ओके, सो करस्पॉन्डिंग ऍक्सेप्टन्स रिजन जो आहे तो सबसेट ऑफ सॅम्पल स्पेस असणार आहे. ऍक्सेप्टन्स रिजन जो आहे तो करस्पॉन्डिंग सबसेट ऑफ सॅम्पल स्पेस. ऍक्सेप्टन्स रिजन ऑब्व्हियसली आता हे सर्वांना नोन आहे. समजा बाय एक्झाम्पल आपण कॉमनली जे यूज करतो ते समजा नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या ग्राफिकल प्रेझेंटेशन मध्ये जर आपण बघितलं तर तुमचा जो काही ऍक्सेप्टन्स रिजन येणार आहे तो ऑब्व्हियसली हा तुमचा करस्पॉन्डिंग टोटल सॅम्पल स्पेस जो काय असेल त्याचा काय असणार आहे तुमचा हा सबसेट असणार आहे. काय असणार आहे तुमचा सबसेट, प्रॉपर सबसेट ऑफ एक्स बार सॅम्पल स्पेस. ओके, सो एस एक्स बार म्हणजे फंक्शन ऑफ एक्स बार ऑल्सो a subset of the parameter space. Subset of the parameter space, proper subset of the parameter space. हे विजिबल आहे का? एस एक्स बार विच इज इक्वल टू थीटा नॉट एक्स बार बिलॉंग्स टू द ए थीटा नॉट हे विजिबल आहे का? हाँ सर. ओके, सो एस एक्स x bar म्हणजे vector is a subset of the parameter space which is a collection of all the null values of theta naught, which is the collection of the all the null values of the theta naught which can be accepted as a null hypothesis, which can be accepted as a null hypothesis when x bar is observed sample from 1 is a x bar is a observed sample from 1. ऑब्व्हियसली आपण आता ह्या सर्व गोष्टी डिफाइन करत आहोत. जो ऍक्सेप्टन्स रिजन आहे तो सॅम्पल स्पेसचा सबसेट आहे. त्याचबरोबर कसं एस एक्स बार म्हणजे एक्स व्हेक्टरचं जे फंक्शन आपण डिफाइन करतोय हे फंक्शन जे आहे ते पॅरामीटर स्पेसचा सबसेट आहे आणि हा सबसेट डिफाइन करत असताना ह्या सर्व थीटा नॉटच्या व्हॅल्यूज ज्या आहेत ते आपण इथं कव्हर करतोय. ओके, सो अल्टिमेटली आपल्याला अशा पद्धतीने लिहिता येईल वी हॅव रिलेशनशिप एक्स बार एक्स व्हेक्टर बिलॉंग्स टू द ए थीटा नॉट म्हणजे ऍक्सेप्टन्स रिजन्स इफ अँड ओनली इफ थीटा नॉट बिलॉंग्स टू द एस एक्स बार म्हणजे एक्स व्हेक्टर. ऑब्व्हियसली एक्स एस ऑफ एक्स व्हेक्टर हा डिफाइन कशाशी केलेला आहे थीटा नॉटच्या ऑल व्हॅल्यूज कम्पेअर केल्या. सो थीटा नॉट हा बिलॉंग्स टू द करस्पॉन्डिंग तुमचा काय असणार आहे एस ऑफ एक्स व्हेक्टर. आता एस ऑफ एक्स व्हेक्टर कंटेन द थीटा नॉट. एस ऑफ एक्स व्हेक्टर कंटेन द थीटा नॉट. हे कंटेन साठी यूज करतो हे आपण ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे कव्हरेज प्रोबॅबिलिटीच्या स्टार्टिंगला. ओके, सो एस एक्स व्हेक्टर कंटेन द थीटा नॉट विच इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी फॉर थीटा नॉट एक्स बार बिलॉंग्स टू द ए थीटा नॉट म्हणजे ऍक्सेप्टन्स रिजन. आता ह्या दोन्ही मधलं रिलेशन जे आहे ते तुम्हाला मोर क्लिअर झालं असेल त्यामुळे आपल्याला लिहित असताना या फॉर्म मध्ये आपण लिहू शकतो. सो फ्रॉम टू म्हणजे आपण ऑलरेडी ही प्रोबॅबिलिटी डिफाइन केलेली आहे इक्वेशन नंबर 2 1 मायनस अल्फा. सो ही प्रोबॅबिलिटी जी आहे ती आपली काय मिळते 1 मायनस अल्फा. अल्टिमेटली आपल्याला काय लिहिता येऊ शकेल तर करस्पॉन्डिंग प्रोबॅबिलिटी अंडर द थीटा नॉट x vector belongs to the a theta naught which is equal to 1 minus alpha and theta naught belongs to the parameter space. ओके, आता ज्यावेळी आपण थीटा विषयी ऍक्सेप्टन्स म्हणजे कॉन्फिडन्स इंटरवल डिफाइन करत असतो तो कॉन्फिडन्स इंटरवल
हा करस्पॉन्डिंग थिटा ऍक्सेप्टन्सच्या बाबतीतच असतो. थिटा ऍक्सेप्टन्स. ओके. आता थिटा ऍक्सेप्टन्स म्हणजेच काय पार्ट येतो, कोणता पार्ट येतो? ऑब्विसली इट इज रिलेटेड टू द करस्पॉन्डिंग एच नॉट. इट इज रिलेटेड करस्पॉन्डिंग एच नॉट. कारण की ऑलरेडी आपण टेस्टिंग मध्ये एच नॉट डिफाईन काय करतो, तर थिटा इज इक्वल टू थिटा नॉट, आणि हे एक्सेप्ट आहे किंवा नाही याच्याविषयी आपण डिसिजन देत असतो. ओके. सो थिटाची व्हॅल्यू कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करणे म्हणजे ऍक्सेप्टिंग एच नॉट विषयीच आपण डील करत असतो. तो अल्टिमेटली आपण थिटा नॉट हा रिप्लेस कशाने करू शकतो, थिटाशी रिलेटेड करू शकतो. आणि थिटाशी रिलेटेड असताना ऍक्सेप्टन्स रिजन जो आहे तो ए ऑफ थिटा एक्स बार म्हणजे एक्स वेक्टर बिलॉंग्स टू द ऍक्सेप्टन्स रिजन, याची प्रोबॅबिलिटी 1 मायनस अल्फा, ही प्रोबॅबिलिटीचं इक्वेशन सॅटिस्फाय होणं गरजेचे आहे. आणि त्या करस्पॉन्डिंग असणारा एस ऑफ एक्स व्हेक्टर, एस ऑफ एक्स व्हेक्टर कंटेनिंग थिटा नॉट, ही प्रोबॅबिलिटी सुद्धा आपल्याला या फॉर्म मध्ये थिटाच्या फॉर्म मध्ये डिफाईन करता येईल. आणि या थिटाच्या फॉर्म मध्ये डिफाईन केल्यानंतर अल्टिमेटली आपल्याला हे इक्वेशन मिळेल. ओके. म्हणजेच अल्टिमेटली आपण इथे डिफाईन काय करतो, तर ऍक्सेप्टन्स रिजन जो आहे त्याची प्रोबॅबिलिटी ही 1 मायनस अल्फा येते. म्हणजेच आपली कव्हरेज प्रोबॅबिलिटी जी आहे ती 1 मायनस अल्फा ही सॅटिस्फाय होते. मग जर आपण ऍक्सेप्टन्स रिजनचं जे काही फंक्शन असेल एक्स व्हेक्टरचं, त्या व्हेक्टरचं फंक्शन जर आपण डिफाईन केलं आणि त्यावरून जर थिटाची व्हॅल्यू जर आपण फाइंड केली, तर ऑब्व्हियसली आपल्याला काय मिळणार आहे, कॉन्फिडन्स इंटरवल मिळणार आहे. कॉन्फिडन्स इंटरवल. तर हे जे थेरॉटिकल एक्सप्रेशन दिलेलं आहे, इट इज ओनली रिलेटेड टू द करस्पॉन्डिंग कव्हरेज प्रोबॅबिलिटी जी आहे ती तुमची येणारी कव्हरेज प्रोबॅबिलिटी फॉर करस्पॉन्डिंग थिटा ही 1 मायनस अल्फा येते. हे आपण इथं प्रूव्ह करतो अल्टिमेटली. Thus, an acceptance region of size alpha non-randomized test gives 1 minus alpha level confidence interval for theta. आता या दोन्हीमध्ये फरक कोणता आहे, तर करस्पॉन्डिंग ऍक्सेप्टन्स रिजन ए ऑफ थिटा ने डिफाईन करतो आणि थिटा नॉट कंटेन म्हणजे पिवोटल क्वांटिटी मध्ये आपण काय करतो, तर पिवोटल क्वांटिटी पहिल्यांदा डिफाईन करतो आणि त्यानंतर आपण थिटा मध्ये फंक्शन डिफाईन करतो ना. सो सेम प्रोसेस आपण इथे फॉलो करतो. आता हे एक्झाम्पल वरून तुम्हाला मोर क्लिअर होईल. ओके. सो आता आपण डायरेक्टली ते टेस्ट लिहितोय, कारण की ऑलरेडी आपण टेस्टिंगचा पार्ट पाहिलेला आहे. त्यामध्ये लाईज होणारे टेस्ट कशा पद्धतीने लाईज होतात किंवा काय वगैरे हा सुद्धा सर्व पार्ट आपण डील केलेला आहे. सो डायरेक्टली आपण एक्झाम्पल बघूया. लेट x1 x2 xn follows a normal theta sigma square. So sigma square is known. sigma square is known. sigma square known असला की z से रिलेटेड आपण डील करतो. ओके. सो लेट h नॉट theta is equal to theta naught against h1 theta is not equal to theta naught. We have a size alpha test for testing h naught as, आपल्याला अल्फा टेस्ट आहे कशा पद्धतीप्रमाणे, रिजेक्ट इफ रूट n मॉडुलस ऑफ एक्स बार मायनस थीटा अपॉन सिग्मा ग्रेटर दॅन झेड अल्फा बाय 2. झेड अल्फा बाय 2. 0 if root n x bar minus theta अपॉन सिग्मा लेस दॅन इक्वल टू झेड अल्फा बाय 2. आता याचा क्रिटिकल रिजन कशा पद्धतीने येतो किंवा काय येतो हे तुम्हाला मोर क्लिअर आहे. हा मायनस झेड अल्फा बाय 2 आणि इथं तुमचा झेड अल्फा बाय 2 या फॉर्म मध्ये रिजन येणार आहे. हा तुमचा सगळं पूर्ण जो आहे तो ऍक्सेप्टन्स रिजन असेल आणि हा रिमेनिंग जो आहे तो तुमचा काय असणार आहे, रिजेक्शन रिजन असणार आहे. ऑब्व्हियसली याची प्रोबॅबिलिटी जी आहे ती अल्फा बाय 2 असते रिजेक्शनची. सो अल्फा बाय 2 इज नथिंग बट द अल्फा फॉर्म मध्ये आपल्याला मिळते. ओके. आता आपल्याला काय करायचं आहे, कॉन्सन्ट्रेट कशावरती करायचं आहे, तर रिजेक्शन रिजनचा न विचार करता आपल्याला ऍक्सेप्टन्स रिजनचा विचार करायचा. कसा विचार करायचा आपल्याला, ऍक्सेप्टन्स रिजनचा. याची प्रोबॅबिलिटी जी आहे कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही 1 मायनस अल्फा येते. सो ऍज ए थीटा ऑफ ऍक्सेप्टन्स रिजन एक्स बार फाय ऑफ एक्स बार विच इज इक्वल टू 0 is a subset of the sample space. is a subset of the sample space. Obviously subset of the sample space असणार आहे. सो हे डिफाईन करत असताना एक्स वेक्टर हा आपल्याला रूट n मॉडुलस ऑफ एक्स बार मायनस थीटा नॉट अपॉन सिग्मा विच इज लेस दॅन इक्वल टू झेड अल्फा बाय 2 च्या फॉर्म मध्ये आपल्याला हे डिफाईन करता येईल. त्यानंतर करस्पॉन्डिंग मॉड्युलस साइन जे आहे ते रिमूव्ह झाल्यानंतर ऑब्व्हियसली वी नो दॅट द मायनस झेड अल्फा बाय 2 अँड प्लस झेड अल्फा बाय 2 च्या फॉर्म मध्ये व्हॅल्यूज येतील. रूट n सिग्मा हे करस्पॉन्डिंग न्यूमरेटरचा डिनॉमिनेटरचा न्यूमरेटरच्या फॉर्म मध्ये मल्टिप्लिकेशनच्या फॉर्म मध्ये जाईल. सो सिग्मा अपॉन रूट n सिग्मा अपॉन रूट n च्या फॉर्म मध्ये येईल. एक्स बारची व्हॅल्यू जी आहे ती साइड चेंज केल्यानंतर मायनस मायनस फॉर्म मध्ये जाईल. सो मायनस थीटा जो आहे त्यामुळे अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट इंटरचेंज होतील
आणि साईन जे आहे ते त्या करस्पॉन्डिंग चेंज होतील. सो अल्टिमेटली आपल्याला व्हॅल्यू जी आहे ती थीटा नॉटची या फॉर्म मध्ये मिळेल. थीटा नॉट लाईज बिटवीन द एक्स बार मायनस झेड अल्फा बाय 2 सिग्मा अपॉन रूट एन एक्स बार प्लस झेड अल्फा बाय 2 सिग्मा अपॉन रूट एन. सो थीटा नॉट we can write in the form of the theta. So equivalently we can say that correspondingly which is the 1 minus alpha level confidence interval for theta. आणि याची जर आपण प्रोबॅबिलिटी फाइंड केली तर कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही तुमची काय येणार आहे 1 मायनस अल्फा. याची प्रोबॅबिलिटी ही तुमची काय येणार आहे 1 मायनस अल्फा या फॉर्म मध्ये ही तुम्हाला प्रोबॅबिलिटी लाईज होणार. टेस्टिंग आणि कॉन्फिडन्स इंटरवल मधलं रिलेशन हे सिम्पली रिलेटेड टू द ऍक्सेप्टन्स रिजनचे आहे आणि त्यानुसार आपल्याला कॉन्फिडन्स इंटरवल हा डिपेंड करतो. आता तुम्ही जर हा कॉन्फिडन्स इंटरवल आणि प्रिव्हियस जो आपण प्युअर क्वांटिटी यूज करून फाइंड केला कॉन्फिडन्स इंटरवल जर कम्पेअर केला तर व्हॅल्यू जे आहे ते तुम्हाला सेम फॉर्म मध्ये मिळतील. त्यामुळे तुम्ही लास्ट वन प्रिव्हियस लेक्चर मधलं एक्झाम्पल सुद्धा तुम्ही याच्याशी कम्पेअर करू शकता. हा पार्ट झाला नॉट इक्वल टू असताना आपल्याला अप्पर आणि लोअर दोन्हीही लिमिट भेटतात. करस्पॉन्डिंग अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस जर थीटा इज ग्रेटर दॅन थीटा नॉटच्या फॉर्म मध्ये असेल तर यावेळी आपल्याला मिळणाऱ्या व्हॅल्यू जे आहेत ते कशाबद्दल मिळतात किंवा ह्याच्याविषयी बघू. ऑब्व्हियसली थीटा इज ग्रेटर दॅन थीटा नॉट इट इज अ यूएमपी फॉर्म मध्ये जाणार आहे. अल्फा युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल टेस्ट फॉर टेस्टिंग द एच नॉट वर्सेस एच वन इज गिवन बाय. डेफिनेशनल जो पार्ट आहे तो आपण नंतर पाहणारच आहोत. करस्पॉन्डिंग यूएमपी टेस्ट जर असेल तर आपल्याला युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल मिळतो. तो जो पार्ट आहे तो आपण पाहणारच आहे. पण तत्पूर्वी करस्पॉन्डिंग हे दोन एक्झाम्पल एकत्र घेण्याचं कारण की नॉट इक्वल टू आणि ग्रेटर दॅन ऑर लेस दॅन असतील तर आपल्याला कशा पद्धतीने लिमिट्स मिळतात हे आपल्याला पाहता येईल. ओके. सो साइज अल्फा टेस्ट फॉर टेस्टिंग एच नॉट वर्सेस एच वन इज गिवन बाय हे व्हेरी वेल नोन आहे आपल्याला टेस्ट. आता ऑब्व्हियसली ऍज लाईक सेम प्रोसेस इज अ सबसेट ऑफ द सॅम्पल स्पेस. सो रूट एन एक्स बार मायनस थीटा सिग्मा लेस दॅन इक्वल टू झेड अल्फा. हा लेस दॅन जो आहे तो कन्व्हर्जन मी स्ट्रिक्टली लेस दॅनच्या फॉर्म मध्ये केला कारण की करस्पॉन्डिंग व्हॅल्यूज फाइंड करण्यासाठी आपल्याला पुन्हा परत साइन मध्ये चेंज होणार आहे. सो हा लेस दॅनचा जो आहे तो तुमचा कशामध्ये येणार आहे ग्रेटर दॅन फॉर्म मध्ये. कशामुळे या मायनसमुळे. ओके. सो अल्टिमेटली फायनली आपल्याला व्हॅल्यू जे मिळणार आहे ते थीटा इज ग्रेटर दॅन एक्स बार मायनस झेड अल्फा सिग्मा अपॉन रूट एन एक्स बार मायनस झेड सिग्मा अपॉन रूट एन. सो इथं जो आपल्याला मिळणार आहे तो लोअर बॉन्ड मिळणार आहे. ह्याची व्हॅल्यू जी आहे ते ऑब्व्हियसली इज इक्विव्हॅलंट टू द कॉन्फिडन्स इंटरवल आपल्याला लिहिता येईल एक्स बार मायनस झेड अल्फा सिग्मा अपॉन रूट एन इन्फिनिटी. म्हणजेच आपल्याला हा करस्पॉन्डिंग लोअर बॉन्ड आपल्याला इथं मिळतं. सो बी 1 मायनस अल्फा लेवल कॉन्फिडन्स इंटरवल फॉर थीटा. जर तुम्ही करस्पॉन्डिंग केस थीटा इज लेस दॅन थीटा नॉट सी रिलेटेड घेतला तर ऑब्व्हियसली इथं साइन मध्ये चेंज होईल लेस दॅन आणि ग्रेटर दॅनच्या फॉर्म मध्ये. आणि फायनल आन्सर येत असताना तुम्हाला करस्पॉन्डिंग हे आन्सर मायनस इन्फिनिटी एक्स बार प्लस झेड अल्फा सिग्मा डिवाइड बाय रूट एन च्या फॉर्म मध्ये आन्सर मिळणार. सो या केस मध्ये आपल्याला काय मिळतो तर अप्पर बॉन्ड मिळतो. ओके. So from the above both example, we observe that an acceptance region two-sided test leads to two-sided confidence interval and acceptance region of one-sided test leads to the one-sided confidence interval. तर अशा पद्धतीने आपल्याला टू साइडेड आणि वन साइडेड कॉन्फिडन्स इंटरवल हे आपल्याला ऑब्झर्व होतात. इट्स ऑल डिपेंड ऑन द करस्पॉन्डिंग टेस्ट फंक्शन. जी तुम्ही टेस्ट डिफाईन करता ही टेस्ट तुमची वन साइडेड आहे का टू साइडेड आहे याच्यावरती हे डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने आपण टेस्टिंगचा यूज करून आपण व्हॅल्यू फाइंड करू शकतो. ओके. आता पाठीमागच्या केसमध्ये आपण काय केलं होतं की करस्पॉन्डिंग नॉर्मलचे एक्झाम्पल पाहिले होते. सो नॉर्मलचे एक्झाम्पल पाहत असताना थीटासाठी सिग्मा स्क्वेअर नोन असताना सिग्मा स्क्वेअर अननोन असताना नोन असताना आणि अननोन असताना अशा दोन केसेस पाहिल्या. त्याचबरोबर करस्पॉन्डिंग नॉर्मलची केस सिग्मा स्क्वेअर साठी आपण कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड केला होता. हे तीन एक्झाम्पल बघितले होते आणि याच्यामध्ये आपण कसं यूज केला होता तर पिओट क्वांटिटीचा.
आता हे सर्व तुम्ही करस्पॉन्डिंग टेस्टिंगच्या केसमध्ये सुद्धा करू शकता बाय युझिंग दिस मेथड. सो नॉर्मलच्या व्यतिरिक्त आणखीन एक एक्झाम्पल जे की तुम्हाला करस्पॉन्डिंग प्रॅक्टिकल मध्ये मी देणारच आहे. सो एक्सपोनेन्शियल μ1 एक्सपोनेन्शियल μ1 म्हणजे डिस्ट्रीब्युशन कोणतं आहे तर लोकेशन पॅरामीटर इन्व्हॉल्व आहे याच्यामध्ये म्यू, आणि ह्या म्यू इज अ लोकेशन पॅरामीटर ऑफ इंटरेस्ट. हा इंटरेस्टचा पॅरामीटर आहे. टू ऑब्टेन द 1 मायनस अल्फा लेवल शॉर्टेस्ट लेंथ कॉन्फिडन्स इंटरवल फॉर म्यू. आता या केसमध्ये करस्पॉन्डिंग पिव्होटल क्वांटिटी जी आहे ती n इंटू x1 मायनस म्यू एक्स ऑर्डर 1. आता एक्स ऑर्डर 1 जे आहे ते ऑब्व्हियसली एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशन असणार आहे. मायनस म्यू केल्यामुळे ते लोकेशन पॅरामीटरचा इफेक्ट जो आहे तो इथं काय होणार आहे, व्हॅनिश होणार आहे. तो अल्टिमेटली हे डिस्ट्रीब्युशन जे आहे ते तुमचं कशासाठी जाणार आहे, एक्सपोनेन्शियल साठी जाईल. कशासाठी जाईल, एक्सपोनेन्शियल साठी जाईल. ओके. सो पिव्होट क्वांटिटी जी आहे ही रिलेटेड टू कशाशी येते तर पाठीमागच्या केसमध्ये आपण पाहिले होते की मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिकचं फंक्शन जे आहे ते पिव्होट क्वांटिटीमध्ये आपल्याला मॅक्झिमम टाइम इन्व्हॉल्व झालेलं लक्षात, विच इज अ पिव्होट क्वांटिटी फॉर म्यू where x1 is the sufficient statistic for mu. x1 is a sufficient statistic for mu. तर थेरी ऑफ एस्टिमेशनचा यूज जो आहे तो करस्पॉन्डिंग टेस्टिंग मध्ये मॅक्झिमम टाइम आपल्याला झालेला ऑब्झर्व होतो, जे आपण इस्टिमेटर फाइंड केलेले आहेत. मग सफिशियंट असेल, मग तो इस्टिमेटर जो आहे तो कसं सफिशियंट आहे, कन्सिस्टंट आहे का, अनबायस्ड आहे, ह्या सर्व प्रॉपर्टीज चेक करतो. त्या प्रॉपर्टीचा यूज हा आपल्याला करस्पॉन्डिंग फर्दर कॅल्क्युलेशन मध्ये अशा पद्धतीने करता येतो. ओके. सो x1 इज द सफिशियंट स्टॅटिस्टिक फॉर म्यू. Hence there exist A and B such that A is less than B. ऑब्व्हियसली प्रिव्हियसली प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. ए इज लेस दॅन बी च्या फॉर्म मध्ये पिव्होट क्वांटिटीची प्रोबॅबिलिटी, कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही 1 मायनस अल्फा अपेक्षित आहे. सो हे आपण डिफाईन करत असताना एक्स ऑर्डर 1 मायनस म्यू अपॉन एन जो मल्टिप्लाय होता तो डिवायडेशनला, हे फर्दर मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला जे मिळणारं आन्सर जे आहे ते करस्पॉन्डिंग लेंथ ऑफ द कॉन्फिडन्स इंटरवल ही या फॉर्म मध्ये मिळेल 1 अपॉन एन बी मायनस ए. नंतर आपण काय करतो की डेरिव्हेटिव्ह घेतो, पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू ए. इथं आपण दोन्ही केसने घेऊ शकतो, ए ने घ्या किंवा बी ने घ्या. प्रिव्हियस एक्झाम्पल्स मध्ये लेक्चर मध्ये आपण पाहिलेलं आहे. सो 1 अपॉन ए डो बी बाय डो ए मायनस 1 corresponding n into x1 minus mu follows exponential distribution with parameter 1. ऑब्व्हियसली ए टू बी ची व्हॅल्यू जी आहे ते आपल्याला फाइंड करता येईल, आणि ए टू ची बी ची व्हॅल्यू जी आहे ते आपल्याला 1 मायनस अल्फाच्या या फॉर्म मध्ये आपल्याला हे डिफाईन होईल. सो एल इज इक्वल टू बी मायनस एन, बी मायनस ए अपॉन एन इज अ मिनिमम व्हॅल्यू आपण फाइंड करायची आहे. आता ही मिनिमम व्हॅल्यू फाइंड करत असताना आपल्याला ह्या इक्वेशनचा यूज करता येऊ शकेल. सो इक्वेशन 3 जे आहे त्याचं विथ रिस्पेक्ट टू ए डिफरन्शिएट घेतल्यानंतर आपल्याला डिफरन्शिएट इक्वेशन 3 विथ रिस्पेक्ट टू ए अँड इक्वेटिंग टू 0 वी गेट. इक्वेटिंग टू 0 म्हणजे डिरेक्टली हे इक्वेशन ज्यावेळी तुम्ही घेणार इथं व्हॅल्यू 0च येते. आपल्याला डो बी बाय डो ए ची व्हॅल्यू मिळते, ही प्रिव्हियस मध्ये आपण फाइंड केलं. सो डो ए बाय डो डो बी बाय डो ए ची व्हॅल्यू आपण इथं पुट करतो. तो करस्पॉन्डिंग व्हॅल्यू जी आहे ते आपल्याला या फॉर्म मध्ये मिळेल 1 बाय एन ई रेस टू बी मायनस ए मायनस 1. हियर डो एल डो ए ग्रेटर दॅन 0 ऍज ए लेस दॅन बी. ए हा लेस दॅन बी असेल तर ए ची व्हॅल्यू जी आहे ते ग्रेटर दॅन 0 येणार आहे. इथं आपल्याला हे ऑब्झर्व होऊ शकेल. ओके. आणि ई ची व्हॅल्यू किती असते कोण सांगेल मला, ई ची व्हॅल्यू बोला. ई ची व्हॅल्यू प्रेझेंट आहेत का? ओके. 2.7
183 या फॉर्म मध्ये आपल्याला ई ची व्हॅल्यू मिळते. सो जर हे कॅल्क्युलेशन मध्ये पुट केला तर तुमच्या लक्षात येईल की 2.718 समथिंग जी काय व्हॅल्यू आहे ते इथं बी मायनस ए म्हणजे हे पॉझिटिव्ह असणार आहे. सो पॉझिटिव्ह पॉवर असल्यामुळे ही व्हॅल्यू हे ऑब्व्हियसली 1 पेक्षा ग्रेटर असणार आहे. सो हा डिफरन्स जो आहे तो हा पॉझिटिव्ह असणार आहे. कधी? ज्यावेळी ए इज लेस दॅन बी असेल त्यावेळी. आणि 1/n हा ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह असणार आहे. सो ग्रेटर दॅन 0 च्या फॉर्म मध्ये ही व्हॅल्यू मिळणार आहे. इनिशियली आपण ए इज इक्वल टू 0 ही व्हॅल्यू जर पुट केली तर आपल्याला बी ची व्हॅल्यू जी आहे ती बी इज इक्वल टू मायनस लॉग ए च्या फॉर्म मध्ये व्हॅल्यू मध्ये मिळते. सो दस 100 into 1 minus alpha percent confidence interval for mu is x1 plus log alpha upon n x1. कारण ही बी ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला मिळाली आहे लॉग अल्फा. आता हे व्हॅल्यू कुठे पुट करणार? ऑब्व्हियसली आपण इथे ह्या व्हॅल्यूज फाइंड केलेल्या आहेत. ए ची व्हॅल्यू आपण काय पुट केलेली आहे? 0. ए ची व्हॅल्यू 0 पुट केली आहे. सो x1 ची या फॉर्म मध्ये व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे. आता x1 म्हणजे ए इनिशियल व्हॅल्यू जी आहे ते आपण 0 पुट करून आपल्याला हे कॉन्फिडन्स इंटरव्हल आपण इथे काय केलेलं आहे? डिफाईन केलेला आहे. ओके, तर या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या व्हॅल्यूज काय करता येतात? फाइंड करता येतात x1 साठी. आफ्टर दॅट confidence interval for the location parameter mu and exponential distribution with scale parameter 1. सेम एक्झाम्पल आहे बाय युजिंग सुटेबल टेस्ट. सेम एक्झाम्पल फक्त आपण काय करतोय? बाय युजिंग अ सुटेबल टेस्ट. सो टेस्ट मध्ये आपण म्यू इज इक्वल टू म्यू नॉट, म्यू इज नॉट इक्वल टू म्यू नॉट. टेस्ट फंक्शन जे आहे ते आपण या पद्धतीने डिफाईन केलेलं आहे. आणि हे टेस्ट फंक्शन जर आपण युज केलं तर आपल्याला येणारी व्हॅल्यू जे आहे ती अल्फा साईजची टेस्ट मिळते. ऑब्व्हियसली आपल्याला साईज अल्फा टेस्ट डिफाईन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही अल्फा साईजची टेस्ट डिफाईन केली तरच तुम्हाला 1 मायनस अल्फा कॉन्फिडन्स इंटरव्हल मिळणार आहे. हे लक्षात ठेवा. 1 मायनस अल्फाचा कॉन्फिडन्स इंटरव्हल मिळणार आहे. मग 1 मायनस कॉन्फिडन्स इंटरव्हल मिळवण्यासाठी ही टेस्ट ही या फॉर्म मध्ये आपल्याला डिफाईन करतात. या टेस्ट तुम्ही साईज फाइंड केलं तर तुमच्या लक्षात येईल की अल्फा साईज येते. सो ऍज पर द प्रोसेस करस्पॉन्डिंग आपल्याला व्हॅल्यूज जे आहेत ते आपल्याला ऍक्सेप्टन्स रिजन आपण डील करतो. आणि x1 लाइज बिटवीन म्यू नॉट टू म्यू नॉट मायनस लॉग अल्फा अपॉन n. मग हा x1 हा आपण म्यू नॉटच्या फॉर्म मध्ये डिफाईन करू शकतो. तो म्यू नॉट हा x1 पेक्षा लेस दॅन आणि म्यू नॉट हा x1 साईड चेंज केल्यानंतर आपल्याला व्हॅल्यूज या फॉर्म मध्ये मिळतील. x1 च्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या म्यू नॉटच्या फॉर्म मध्ये आपण डिफाईन करतो. इथे साईड चेंज झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल करस्पॉन्डिंग म्यू नॉट is a greater than x1 plus log alpha upon n plus minus साइड चेंज झाल्यानंतर. ओके, सो अल्टिमेटली ह्या व्हॅल्यू ज्या आहेत ते म्यू नॉट साठी डिफाईन करता येईल. आणि म्यू नॉट ची व्हॅल्यू ही x1 पेक्षा लेस दॅन आणि म्यू नॉट ची व्हॅल्यू ही करस्पॉन्डिंग x1 प्लस लॉग अल्फा अपॉन n पेक्षा ग्रेटर दॅन म्हणजे डिफाईन करत असताना आपल्याला हा फॉर्म या फॉर्म मध्ये करता येईल. आणि इंटरवल जो आहे तो कॉन्फिडन्स इंटरवल या पद्धतीने आपल्याला डिफाईन करता येईल. आता इथे टेस्ट डिफाईन करत असताना आपला अल्फा साईजच्या टेस्ट, आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला व्हेरी वेल नोन आहेत की करस्पॉन्डिंग अल्फा साईज टेस्ट डिफाईन करत असताना पुन्हा परत आपल्याला मोर दॅन 1 टेस्ट आपल्याला डिफाईन करता येतात. पण तो ऑब्व्हियसली आपल्याला इथे युज करत असताना मोस्ट पॉवरफुल टेस्टचा आपण युज करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला शॉर्टेस्ट लेंथ मिळेल. शॉर्टेस्ट लेंथ फाइंड करणे हे एक करस्पॉन्डिंग आपलं टार्गेट आहे. हे एक लक्षात असणं गरजेचं आहे. आता सेम आणखीन एक एक्झाम्पल करस्पॉन्ड टेस्ट साठी. व्हेन सिग्मा स्क्वेअर हा तुमचा काय आहे? अननोन. लास्ट वन केस मध्ये तुमचा सिग्मा स्क्वेअर काय होता? नोन होता. इथे ह्या केस मध्ये काय आहे? अननोन आहे. सो अननोन साठी
पुन्हा परत कॉन्फिडन्स इंटरवल बाय युझिंग टेस्ट करायचं आहे. द टेस्ट इज गिव्हन बाय, सो ऑब्व्हियसली Tn-1 अल्फा बाय 2 च्या फॉर्म मध्ये आपल्याला हे डिफाईन करावं लागेल, एक्स बार मायनस थीटा नॉट एस अपॉन रूट एन. पुन्हा हे टेस्ट डिफाईन केल्यानंतर येणारा कॉन्फिडन्स इंटरवल हा तुमचा या फॉर्म मध्ये येणार आहे. ऑब्व्हियसली हा कॉन्फिडन्स इंटरवल प्रिव्हियस वन कॉन्फिडन्स इंटरवल हा तुमचा दोन्हीही सेम असणार आहे. आता समजा लकीली तुमचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन चालू आहेत, त्यामुळे इथं विचारल्यानंतर कॉन्फिडन्स इंटरवल फॉर द थीटा वेन सिग्मा स्क्वेअर इज नोन, तर तुम्ही डायरेक्टली कॉन्फिडन्स इंटरवलचा आन्सर जे आहे ते तुम्ही सांगू शकता. जर समजा पर्टिक्युलरली समजा थेरॉटिकल एक्झाम जर असते तर तुम्हाला मे बी क्वेश्चन्स विचारता असताना 3 पद्धतीने याच्यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकत होता. तुम्हाला डायरेक्टली फक्त विचारला जाईल की कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करा, मग त्यासाठी तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक मेथड तुम्ही यूज करू शकत होता, किंवा पर्टिक्युलरली मेथडचं नेम देऊन तुम्हाला व्हॅल्यू फाइंड करा असा पण क्वेश्चन विचारला जाऊ शकत होता. आता हे मी तुम्हाला डायरेक्टली थोडेसे रेडीमेड आन्सर्स प्रोव्हाइड करत आहे. याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की यातील तुम्ही पूर्णपणे जे काही थेरी आहे ही तुमचे रिझल्ट जे आहेत हे तुमचे चांगले परफेक्ट होणं अपेक्षित आहे. ऍक्च्युली हे प्रॅक्टिकलचा जो पार्ट आहे हे एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह करणं अपेक्षित आहे, परंतु थोडंसं या पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे मी काही गोष्टी तुम्हाला रेडीमेड प्रोव्हाइड करत आहे. थोडंसं मला याच्या पाठीमागे एक भीती पण वाटते की बाबा तुम्ही रेडीमेड आन्सर जर तुमच्या समोर असतील तर तुम्ही त्याच्याविषयी प्रॅक्टिस करणार किंवा नाही हा माझ्या पुढे सुद्धा क्वेश्चन मार्क येतो. परंतु एक तुमच्या सर्वांचा विश्वास ठेवून मी तुम्हाला ही रेडीमेड आन्सर देतो की बाबा तुम्ही किमान ऍटलिस्ट ह्याचं सर्वांची प्रॅक्टिस तरी करशील. त्यासाठी पाठीमागं असं तुम्हाला रेफरन्स साठी दिलेलं होतं. रेफरन्स मध्ये काय होतं की काही मायनर्स मिस्टेक हे लिहित असताना होत असतात, त्यामुळे तिथं मी पर्टिक्युलर रेफरन्स हा वर्ड यूज केला होता. फक्त आणि फक्त ओनली वन स्टुडंटने मला त्याविषयी क्युरी विचारली होती, ती क्युरी त्यांना सॉल्व्ह करून दिली होती. बाकीचे 43 स्टुडंट यांच्याविषयी काय बोलायचं. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो की तुम्ही तुमच्या करिअरच्या बाबतीत सिरियस राहा, तुमच्या स्टडीच्या बाबतीत सिरियस राहा. सिच्युएशन कशी आहे, कशा पद्धतीने एक्झाम होणार आहे किंवा होत आहे, डझंट मॅटर. तुम्हाला त्या गोष्टी येतात किंवा नाही ह्या इम्पॉर्टंट आहेत. ओके, तर पुन्हा पुन्हा त्या गोष्टी सांगायला लागू नयेत. जो दिलेला पार्ट आहे तो परफेक्ट चांगल्या पद्धतीने चांगले रिझल्ट जे आहेत ते तुम्ही त्यातील तयार करा, वेल स्टडी करा. त्यामध्ये कोणते काही डाऊट्स असतील तर कम्युनिकेट करा. कदाचित माझ्याकडून 1 किंवा 2 दिवस डिले होऊ शकतो तुम्हाला रिप्लाय देण्यामध्ये, परंतु तुम्हाला तो रिप्लाय हा दिला जाणार, कारण की काही कामानिमित्त म्हणा किंवा काही बॅरियर्समुळे डिले होतो, परंतु रिप्लाय हा तुम्हाला शुअरली दिला जाणार. त्यामुळे स्टडी करा. काही डाऊट्स असतील, काही शंका असतील तर त्या शेअर करा, त्याच्यावरती आपल्याला डिस्कशन करता येऊ शकेल. ओके, त्याचबरोबर मी ग्रुपवरती 2 वेळा कोर्स संदर्भात इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. आता हे कोर्स जॉईन करण्यासाठी सांगण्याचा पर्पज हा 2 पद्धतीचा आहे. एक पर्पज म्हणजे की ऑब्व्हियसली तुम्हाला जॉईनिंग करत असताना आपल्या इन्स्टिट्यूटच्या थ्रू करायचं आहे, त्यामुळे इन्स्टिट्यूटचं काउंटिंग हे तुमच्या थ्रू इन्क्रीज केलं जातं. हा पहिला पर्पज. दुसरा पर्पज की आपल्याला मोर नॉलेज मिळतं. लास्ट टाइम ज्यांनी ज्यांनी कोर्स केलेला, ज्यांनी ज्यांनी क्वेश्चन्स हँडल केले होते त्यांना थोडासा एक्सपिरियन्स विचारा. डिफरंट क्वेश्चन्स बद्दलचे व्ह्यू जे आहेत ते आपले चेंजेस होतात. आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यातून शिकायला मिळतात. हा मूळ हेतू आहे, इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज जे दिलेले नोट्स आहेत, जे रिझल्ट आहेत, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर काय सेल्फ जर स्टडी केला तर तेवढेच तुमच्याकडे रिझल्ट तुमचे कलेक्ट होणार आहेत. जर आपण असे डिफरंट कोर्सेस जर अटेंड केले तर आपल्याला त्यातून रिझल्ट मिळणार आहेत. त्यांचे काही टेक्निक्स आहेत ते आपल्याकडे अचीव्ह होणार आहेत. त्यातून आपली थिंकिंग लेवल जी आहे ती आपली चेंज होते. थिंकिंग लेवल चेंज होते. त्याचबरोबर आपण क्वेश्चन कडे बघण्याचा जो अँगल आहे तो अँगल सुद्धा आपला वाईड अँगल तयार होतो. मोर दॅन वन गोष्टीसाठी आपण विचार करतो आणि सध्या ही गरज आहे.
ज्यावेळी तुम्ही कोणतेही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स अटेंड करता त्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टींची गरज आहे. आता मल्टिपल चॉईस मध्ये नेट सेट क्वेश्चन एक्झाम तर आहेच, त्याचबरोबर ISS एक्झाम मध्ये सुद्धा काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन अराईज होतात, म्हणजे आहेत. त्यानुसार तुम्हाला त्याची सुद्धा जर कोण तयारी करत असेल तर त्यांना सुद्धा ह्या गोष्टींचा यूज होतो. तुम्ही कोणत्याही कंपनीमध्ये ज्यावेळी जाणार आहात त्यावेळी इंटरव्ह्यू, त्याचबरोबर ऍप्टिट्यूड किंवा इंटरव्ह्यू मध्ये विचारले जाणारे क्वेश्चन्स हे अल्टिमेटली तुमचे करस्पॉन्डिंग थिंकिंग व्ह्यू बद्दलच विचारले जात असतात. तो तुमचा डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. ऍप्लिकेशन ओरिएंटेड गोष्टी तुमच्या डेव्हलप होणं गरजेचं आहे. त्यासाठी हा कोर्स अप्लाय करण्याचं मला चॅटबॉक्स मध्ये रिप्लाय करायचं आहे. कोणी कोणी कोर्सचं जॉईन केलेलं आहे. कोर्स मी जॉईन करायला सांगितलंय. एक्झामचा नंतरचा प्रश्न आहे. आपण किमान ऍटलिस्ट कोर्स जॉईन करून त्याच्या असाइनमेंट तरी सॉल्व्ह करू शकतो. एक्झामचा प्रश्न परत बघता येईल. एक्झाम कारण की कसं होतं की बऱ्याच वेळा प्रॉब्लेम असा होतो की इकॉनॉमिकल प्रश्न येतो ना, त्यामुळे बऱ्याच जण अवॉइड करत असतात.